भावा ॲटिट्यूड नाही, दहशत आहे दहशत. जय भीम, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एक वेळा तुम्हा सर्वांचं आपल्या आणखी एका नवीन आणि दर्जेदार व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ तुम्ही आता स्क्रीनवर बघत आहात तशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ जर तुम्हाला पण बनवायचा असेल तर मग तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल, जेणेकरून आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथे जे काही स्टेप सांगितले आहेत ते स्टेप तुम्हाला इथे चांगल्या प्रकारे समजतील आणि नंतर मग तुम्हाला आपला व्हिडिओ बनवताना कसलीही अडचण येणार नाही. ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओ एडिटिंग ट्युटोरियल व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, आता मी इथं आलो आहे अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन होम विंडोवरती. तर आता तुम्हाला करायचं काय, सिम्पली वरती 3 डॉटवर क्लिक करून सर्वात पहिले इथं मी अबाउटमध्ये येतो. तर मित्रांनो, अबाउटमध्ये आल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता माझ्याकडे जे अलाइट मोशन ॲप्लिकेशनचं जे व्हर्जन आहे, लेटेस्ट व्हर्जन 3.7.0. तर मित्रांनो, हे वाला जे व्हर्जन आहे ते तुम्हाला यूज करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला प्रिसेट इम्पोर्ट करताना कसलीही अडचण येणार नाही. ठीक आहे, तर सर्वात अगोदर तुम्हाला इथं शेक इफेक्ट आणि बीटमार्क प्रिसेट इम्पोर्ट करायचे आहे. तर हे वाला व्हर्जन जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवर पिन करून ठेवले आहे, तिथून तुम्ही अगदी सहजपणे डाउनलोड करू शकता. ओके, तर आता सर्वात पहिले तुम्हाला इथं बीटमार्क प्रिसेटला ओपन करायचं आहे. तर मित्रांनो, ही वाली प्रिसेट ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर काय अशा प्रकारचा इंटरफेस येईल. तर बघू शकता इथं मी जे म्युझिक यूज केलं आणि त्याच्यासोबत मी तुम्हाला इथं काही बीट मार्क करून दिल्यात, जेणेकरून तुम्हाला फोटो ॲडजस्ट करताना कसलीही अडचण येणार नाही. ओके, तर आता तुम्हाला करायचं काय, सर्व स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता सिम्पली तुम्हाला इथे एक बॅकग्राऊंड ओव्हरले इफेक्ट आहे, त्याचा यूज आपण इथं करणार आहोत. ठीक आहे, तर त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. ओके, तर मित्रांनो, हे वाले टेम्पलेट ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पुन्हा तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला कशा प्रकारे परफेक्टली फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करायचा आहे, बॅक यायचा आहे. 4.15 सेकंडच्या पुढे जो काही भाग आला आहे तो तुम्हाला इथे ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. ओके, आता सिम्पली बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर आता पुन्हा एक वेळ तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला येऊन प्लसवर क्लिक करायचा आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर सर्वात पहिला जो टेक्स्ट पीएनजी आहे तो टेक्स्ट पीएनजी तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो, हा वाला पीएनजी ॲड केल्यानंतर सिम्पली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवर क्लिक करून त्याला असं मधोमध ॲडजस्ट करून द्यायचं आहे. बघू शकता मी याचा ॲडजस्ट करून देत आहे. सिम्पली बॅक येतो. बॅक आल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला इथं पुढच्या बीटवर यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर हा वाला पीएनजी तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. पुन्हा पुढे येऊन जो काही राईट साईडला भाग आला आहे तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करायचा आहे. सिम्पली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये येऊन त्याला असं मधोमध ॲडजस्ट करून द्यायचं आहे. ओके, आता सिम्पली बॅक यायचं आहे, पुढच्या बीटवर येऊन प्लसवर क्लिक करायचा आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर हा वाला जो शेवटचा पेंज आहे तो शेवटचा पेंजी तुम्हाला इथे ॲडजस्ट करायचा आहे. पुन्हा मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवर क्लिक करून त्याला असं मधोमध ॲडजस्ट करून बॅक यायचं आहे आणि पुढच्या बीटवर येऊन जो काही राईट साईडला भाग आला आहे तो तुम्हाला इथे ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. ओके, आता सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आता तुम्हाला करायचं आहे काय, तर आता सिम्पली इथं 4.15 सेकंडच्या पुढं मी तुम्हाला इथं जवळपास शेवटपर्यंत इथं बीट मार्क करून दिले आहेत. तर त्या बीटनुसार सिम्पली तुम्हाला इथं फोटो ॲडजस्ट करून द्यायचे आहेत. ओके, तर आता सर्वात पहिला जो फोटो आहे तो फोटो मी इथं ॲडजस्ट करून दाखवतो. ठीक आहे मित्रांनो, बघू शकता सर्वात पहिलं मी इथं हा वाला फोटो ॲडजस्ट केला आहे. तर हा वाला फोटो ॲडजस्ट केल्यानंतर तुम्हाला इथं करायचं आहे का, तर तुम्हाला इथं बघायचं आहे की हा जो फोटो आहे तो स्क्रीनमध्ये परफेक्टली ॲडजस्ट झाला आहे की नाही. तर हा फोटो नसेल झाला तर बघू शकता हा जो फोटो आहे तो स्क्रीनमध्ये परफेक्टली ॲडजस्ट नाही झाला आहे. तर सिम्पली तुम्हाला करायचं आहे काय, सिम्पली खाली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवर क्लिक करायचा, तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला कशा प्रकारे परफेक्टली ॲडजस्ट करून पहिल्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन मधोमध सेट करायचा आहे, बॅक यायचा आणि वरती एरोच्या आयकॉनवर क्लिक करून पुढच्या बीटवर येऊन जो काही राईट साईडला भाग आला आहे तो तुम्हाला इथे ट्रिम टू राईट करायचा आहे. सिम्पली बॅक यायचा आहे, प्लसवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता काही अशाच प्रकारे तुम्हाला पुढचा फोटो ॲडजस्ट करायचा आहे. ओके, तर मित्रांनो, बघू शकता काय अशा प्रकारे मी तुम्हाला शेवटपर्यंत इथं बीट मार्क करून दिले आहेत. तर त्या बीटनुसार सिम्पली तुम्हाला फोटो ॲडजस्ट करायचे आहेत आणि जो काही राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून ॲडजस्ट करून द्यायचे आहेत. ओके, तर चला मित्रांनो, मी जवळपास शेवटपर्यंत काय अशा प्रकारे मी इथं जे फोटो आहेत ते फोटो मी इथं बीटनुसार ॲडजस्ट करून देतो. ओके, तर मित्रांनो, बघू शकता काय अशा प्रकारे मी जवळपास शेवटपर्यंत इथं या बीटनुसार मी इथं फोटो ॲडजस्ट करून दिल्यात. तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे मी सांगितलेली प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे आणि हे जे काही फोटो आहे ते तुम्हाला इथे बीटनुसार ॲडजस्ट करून द्यायचे आहेत. ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे करायचं आहे काय, तुम्हाला इथे 4.15 सेकंदवर येऊन प्लसवर क्लिक करायचा आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता आपण इथे नेहमीप्रमाणे एक ब्लॅक शॅडो पीएनजीचा यूज करणार आहोत. ठीक आहे, तर त्या पीएनजीची लिंक देखील तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. ओके, तर मित्रांनो, बघू शकता हा वाला जो ब्लॅक शॅडो पीएनजी आहे तो मी इथे ॲडजस्ट करून दिला आहे. हा पीएनजी ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. पुन्हा तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला काय अशा प्रकारे इथं खाली ॲडजस्ट करायचा आहे. आता सिम्पली
बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आता शेवटला येऊन त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे हे वाला जे ऑप्शन दिसते त्याच्यावर क्लिक करून त्याला तुम्हाला अशा प्रकारे इथं लांबवून द्यायचं आहे. ओके, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर तुम्हाला इथं करायचं आहे का, तर सिम्पली तुम्हाला इथं 6.10 सेकंद धरायचा आहे, प्लसवर क्लिक करायचा आहे इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन. तर हा वाला जो PNG आहे तो PNG तुम्हाला इथं ॲडजस्ट करायचा आहे. हा PNG ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन सिम्पली तुम्हाला त्याला काय अशा प्रकारे इथं खाली ॲडजस्ट करायचं आहे. पुन्हा तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन त्याला काय अशा प्रकारे बारीक करून सिम्पली पहिल्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन मधोमध ॲडजस्ट करून बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर आता शेवटला येऊन त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं लांबवून द्यायचा आहे. आता पुन्हा इथं ही जी बीट आहे 18 सेकंदला तिथं येऊन तुम्हाला मधोमध तुम्हाला हे वाला जे ऑप्शन दिसते त्याच्यावर क्लिक करून त्याला तुम्हाला असं मधोमध स्प्लिट करून द्यायचं आहे. ओके, आता पुन्हा लेफ्ट साईडला स्क्रॉल करून पुढच्या बीटवर यायचं आणि पुन्हा त्याच्यावर क्लिक करून याला देखील तुम्हाला 2 भागामध्ये असं तोडून द्यायचं आहे. ओके, तर काय अशा प्रकारे मी तुम्हाला जवळपास सगळे बीट मार्क करून दिले, तर त्या बीटनुसार तुम्हाला सिम्पली या पेजला असं तोडून द्यायचं आहे. ओके, तर मित्रांनो बघू शकता हा जो PNG आहे तो मी इथं वेगवेगळ्या भागामध्ये इथं तोडून दिला आहे. तर आता एवढं केल्यानंतर तुम्हाला इथं करायचं आहे का, तर आपण इथं जेवढे काही फोटो आणि PNG ॲडजस्ट केले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला इथं शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर त्याच्यासाठी सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि मी जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्हाला इथं दिलेला आहे तो शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्हाला सिम्पली इथून ओपन करून द्यायचा आहे. तर मित्रांनो हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सर्वात पहिला जो टेक्स्ट PNG आहे त्या टेक्स्ट PNGवर क्लिक करायचा आहे. इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहे. सिम्पली बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्याला तुम्हाला ओपन करून द्यायचा आहे. तर मित्रांनो आता ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे का, तर सर्वात पहिला जो टेक्स्ट PNG आहे त्या टेक्स्ट PNGवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. सिम्पली बॅक यायचा आहे. काय अशा प्रकारे हे जे पुढचे 2 टेक्स्ट PNG आहेत त्याच्यामध्ये देखील तुम्हाला हा वाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे पहिले 3 PNG मध्ये मी हा वाला इफेक्ट अप्लाय करून दिलाय. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं राईट साईडला स्क्रॉल करून सिम्पली 6.10 सेकंडच्या पुढे जो टेक्स्ट PNG आपण तोडला होता त्याच्यामध्ये देखील तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा आहे. ओके, तर चला मित्रांनो मी जवळपास शेवटपर्यंत इथं जेवढे काही टेक्स्ट PNG चे तुकडे आहेत त्याच्यामध्ये देखील मी हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट मी इथं अप्लाय करून देतो. ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत मी या टेक्स्ट PNG मध्ये हा वाला इफेक्ट अप्लाय करून दिला आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे का, तर सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळा त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करून सिम्पली तुम्हाला इफेक्टमध्ये यायचं आहे. 3 डॉटवर क्लिक करून इथलं इफेक्ट कॉपी करायचे आहेत. बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला करायचं आहे का, तर आता सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे आपण इथं बीट मार्क केले 6.10 सेकंडपर्यंत. तर तिथपर्यंत इथं जेवढे काही बीट आहेत तर फोटो आहेत त्या फोटोमध्ये तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा आहे. ओके, तर चला मित्रांनो मी जवळपास 6.10 सेकंडपर्यंत इथं सगळ्या फोटोमध्ये मी हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट मी इथं अप्लाय करून देतो. ओके, तर मित्रांनो बघू शकता 6.10 सेकंडपर्यंत मी या फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून दिले आहेत. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली बॅक यायचं आणि पुन्हा एक वेळा त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करून द्यायचा आहे. ओपन केल्यानंतर आता इथे जो दुसऱ्या नंबरचा फोटो आहे त्याच्यावर क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत. बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला ओपन करून सिम्पली तुम्हाला इथे करायचं काय 6.10 सेकंडच्या पुढे जो सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर तुम्हाला इथे क्लिक करायचा आहे. ओके, तर हा वाला जो फोटो आहे त्याच्यावर क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. ओके, आता सिम्पली बॅक यायचा आहे. बॅक आता तुम्हाला करायचं आहे का, तर हा जो मधला फोटो आहे तो मधला फोटो सोडून त्याच्या पुढे जो फोटो आहे त्याच्यावर क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. ओके, तर काय अशा प्रकारे हा जो शेवटचा फोटो आहे त्याच्यामध्ये देखील तुम्हाला हा वाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. ओके, तर बघू शकता काय अशा प्रकारे मी इथं वेगवेगळ्या फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून दिले आहेत आणि इथले हे जे मधले 2 फोटो आहेत ते 2 फोटो सोडून दिले आहेत. ठीक आहे, आता सिम्पली बॅक यायचा आहे आणि पुन्हा एक वेळा त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर शेवटच्या फोटोवर क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत. बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं काय, तर आता राहिलेले जे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. ओके, तर हा जो फोटो आहे त्याच्यामध्ये मी देखील इफेक्ट अप्लाय करून देतो. ठीक आहे, तर काय अशा प्रकारे इथला जो फोटो आहे त्याच्यामध्ये इफेक्ट अप्लाय करून द्यायचे आहेत. ओके, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे जवळपास सगळ्या फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून दिले आहेत. आता तुम्हाला करायचं काय, सिम्पली तुम्हाला इथं सर्वात स्टार्टिंगला 4.15 सेकंद धरायचा आहे. प्लसवर क्लिक करायचा आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर सिम्पली तुम्हाला इथं हा वाला जो ओव्हरले टेम्पलेट आहे ते ओव्हरले टेम्पलेट तुम्हाला इथं ॲड करायचा आहे. ओके, हे वाला ओव्हरले टेम्पलेट ॲड केल्यानंतर सिम्पली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवर क्लिक करून तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन सिम्पली लेफ्ट साईडला स्क्रॉल करायचं आहे. आता बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन याला तुम्हाला स्क्रीनवर सेट करायचं आहे. ओके, आता सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आता तुम्हाला करायचं आहे काय, सिम्पली तुम्हाला इथं शेवटला येऊन जो काय राईट साईडला भाग आला आहे तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. ओके,
तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ इथं फायनली रेडी झाला आहे। तर आता वरती दिलेल्या चौकोनी आयकॉनवर क्लिक करून आपला जो व्हिडिओ आहे आजचा तो व्हिडिओ तुम्हाला इथं एक्सपोर्ट करून द्यायचा आहे। ओके, तर मित्रांनो हाच होता आजचा व्हिडिओ। हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग लाईक करा यावाला व्हिडिओला। तर भेटूया पुन्हा एका नवीन आणि धमाकेदार व्हिडिओ सोबत। तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।